हाय हॅलो नमस्कार, वेलकम बॅक टू माय चॅनल श्री स्वामी समर्थ। कसे आहात सर्व? मस्त ना? मी सुद्धा खूप छान आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये माझं घरातील देवघर कसं आहे आणि मी त्याची मांडणी कशी करते हे सर्वांशी शेअर करणार आहे। जर यामध्ये माझ्याकडून काही चुका होत असतील तर मी आत्ताच अगोदरच तुमची माफी मागते। मला जेवढी माहिती आहे आणि मला जेवढं काही गोष्टी माहीत आहे त्याप्रमाणे मी ह्या देवघरामध्ये मांडणी करते किंवा देवाची पूजा करते। तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर शेजारी दिलेल्या बेल आयकनला जरूर प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि असेच काही नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन। तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर हे माझ्या घरातलं लाकडी देवघर आहे। देवपूजा करायच्या अगोदर मी सर्व मंदिर पूर्ण स्वच्छ पुसून घेते। मंदिराच्या मधोमध हा माझा एक छोटासा चौरंग किंवा पाट असा म्हणता येईल तो मी ठेवते आणि त्यावर बाप्पाची आणि महालक्ष्मीची चांदीची मूर्ती आहे ती मी मधोमध ठेवते। बाप्पाच्या शेजारीच महालक्ष्मीची मूर्ती आपल्या डाव्या बाजूला आणि बाप्पाच्या उजव्या बाजूला अशी ठेवते। त्यानंतर मी या बाजूला दत्त महाराजांची मूर्ती आणि आमचे कुळस्वामी सिद्धनाथ यांची मूर्ती ठेवते। तर बाळकृष्ण सगळ्यांच्याच घरामध्ये असतो, बाळकृष्णाची मूर्ती मी इथे ठेवते आणि त्या शेजारी मी अन्नपूर्णा माताची मूर्ती ठेवते। आणि मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ही माझी मूर्ती आहे ती सुद्धा मी इथे ठेवते आणि त्याची रोज पूजा करते। आणि ह्या माझ्याकडे माझं लग्न झालं त्यावेळी पहिल्यांदा आम्ही शिर्डीला गेलेलो तेव्हा आणलेल्या ह्या बाबांच्या इथून पादुका आहेत त्या मी रोज पूजा करते। हे माझ्याकडे लिक्विड अष्टगंध आहे ते मी रोज देवांना वापरते। म्हणजे हे पहिल्यांदाच मी आणलं आहे कारण म्हणजे ट्यूबमध्ये लिक्विड अक्षगंध आहे ते आपल्याला हवं तेवढं वापरता येतं, वेस्ट जात नाही। आणि बाप्पाला महालक्ष्मीला देवींना हळदी कुंकू वगैरे लावून घेते। तर देवांना अष्टगंध आणि देवींना सर्व मी हळदी कुंकू लावून घेते। यानंतर फुलं वगैरे सर्व अर्पण करते। तर बऱ्यापैकी माझ्याकडे मी रोज हाराबरोबर गजरासुद्धा आणलेला असतो आणि मी अशा प्रकारे बाप्पाला महालक्ष्मीला आणि अन्नपूर्णा मातालासुद्धा गजरा ठेवते। जर गजरा नाही मिळाला तर मी फूल ठेवते आणि इथे महाराजांना आमच्या कुलस्वामींना मी इथे गुलाल लावून घेतलेला आहे आणि इथे सुद्धा मी आता फूल वगैरे सगळ्या देवांना ठेवणार आहे। बाळकृष्णाला फूल आणि तुळशी रोज मी आणते आणि बाप्पाला सुद्धा रोज दुर्वा घेऊन येते। तर या मी दुर्वा इथे बाप्पाला ठेवलेल्या आहेत। तर हा माझा कलश आहे आणि या कलशाला रोज मी स्वस्तिक स्वच्छ धुवून घासून स्वस्तिक काढून मंदिराच्या या बाजूला मी कलश ठेवते। ॲक्च्युली आत मंदिरामध्येच कलश ठेवला पाहिजे पण आत अडचण खूप होते मंदिरामध्ये म्हणून मी तिथे कलश ठेवते। यानंतर मी दिवा धूप अगरबत्ती सर्व करते आणि देवाचं वगैरे सर्व वाचते बोलते आणि हे माझं संपूर्ण यंत्रसुद्धा मी देवघरामध्ये पूजा करते। तर ही माझी छोटीशी घरातली देवपूजा आहे। यानंतर मी प्रसाद वगैरे दाखवते। देवपूजा झाल्यानंतर रोज न चुकता आपल्या घरात जे बनेल किंवा दुसरं काही तुम्ही प्रसाद दाखवायचा आहे। मंदिराच्या वरती मी हा माझा स्वामींचा फोटो आहे ज्याला मी दर गुरुवारी आणि रविवारी हार आणते।
तर ही माझी छोटंसं देवघर आणि पूजा आहे, याच्यामध्ये काही जर चूक माझ्याकडून झाली असेल तर तुम्हाला मी माफी मागते। आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।